परफेक्ट अकॅडमी कोकणातून IIT, NIT आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. आमची वैशिष्ट्ये: 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, कोटा हैदराबाद येथील तज्ज्ञ शिक्षक, कम्प्युटर सायन्स, हॉर्टिकल्चर आणि IT सारख्या विषयासह स्टेट बोर्डात हमखास यश, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि मेसची सुविधा, 11वी आणि 12वीच्या मोजक्याच जागा शिल्लक. चला तर मग वाट कशाची बघताय, आजच ॲडमिशन नक्की करा. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्गाजवळ यशोधरा हॉटेल, कुडाळ. संपर्क 9325 01 74 58. एसटीसीटी एक्झामचा रिझल्ट लागलाय का, त्या संदर्भात विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करण्यासाठी आपण इकडे सगळेजण जमलो. परफेक्ट अकॅडमीच्या जवळपास 15 विद्यार्थ्यांनी 19% पुढे मार्क घेतलेले आहेत. जवळपास 15 विद्यार्थी आपले आहेत. याच्यापेक्षा चांगलं यश सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा इतर ठिकाणी असं मिळून बघितलं तर आपल्यासारखं यश कुठच्याही अकॅडमीजवळ नाही आहे सध्या तरी. आणि ज्याप्रमाणे आपली प्रोग्रेस चालली आहे त्या दृष्टीने आपण सर्वांनी मिळून आज तो एक सत्कार समारंभ विद्यार्थ्यांना एक उत्तेजना मिळावी यासाठी ठेवला आहे. तर सर्वप्रथम आपण सर्वांनी उठून उभे राहून सरांचं एक स्वागत करावं असं मी तुम्हाला सर्वांना निवेदन करतो. तसेच परफेक्ट अकॅडमीचे सर्वेसर्वा प्रोफेसर राजाराम महादेव परब सर यांचे प्रथमतः शब्दसन्मानाने स्वागत करतो. त्यानंतर आपले परब सर, स्वाध्याय कोचिंग क्लासेसचे सर चालवतात असे आपले मुतालिक सर, ते आपल्याकडे लेक्चर्ससाठी येतात. त्या सरांचं स्वागत करतील आमचे प्रोफेसर राजाराम परब सर. त्यानंतर ते संचालक आणि मुख्य संपादक साईनाथ गावकर सर यांचंही स्वागत करतो. आणि आम्हाला सजेशन देणारे कोणत्या बाबतीत काय केलं पाहिजे, काय कुठचे खास कळगे कशा प्रकारे असतात, इथे पाय टाकलास तर कुठे पडणार आहे, कुठे नाकतोंड आपटणार आहे, हे पशुविकास धन अधिकारी परब सरांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावे. सर्वप्रथम सगळ्यांना आफ्टरनून. खरं तर 11:30चा कार्यक्रम होता, फार उशीर झालेला आहे. थोडा सत्कार मूर्तीमुळे, थोडा आमच्यामुळे आणि थोडा मान्यवरांमुळे ते आपण समजून घेऊ. कारण द ओकेजन इज व्हेरी गुड. काल संध्याकाळी खरं तर म्हणजे परवा संध्याकाळी रिझल्ट लागला MSc CETचा आणि त्याच्यानंतर मग एक एक करून आमच्यापर्यंत तो रिझल्ट पोहोचत होता. मी काही कामानिमित्त 2 दिवस सातत्याने पूर्ण दिवस म्हणजे दिवसभर गोव्यामध्ये असल्यामुळे मला विद्यार्थ्यांशी संपर्क करता येत नव्हता. पण विशेष जसं मी वारंवार सांगतो की परफेक्ट अकॅडमी हा एक फक्त कोचिंग क्लास नाही आहे. परफेक्ट अकॅडमी इज अ मिशन इटसेल्फ. कारण मी जेव्हा 12वी नंतर मला IITत वैयक्तिक जाण्याची इच्छा होती तर बाकी सगळ्या सोयीसुविधा होत्या, पालक सपोर्ट करणारे होते, पण तरीही मला ते त्या प्रकारचं मार्गदर्शन मिळू शकत नव्हतं आणि ती कुठेतरी खंत होती. आणि मी त्यामुळे या फील्डमध्ये आल्यानंतर दक्षिण भारतात खूप चांगलं काम आम्ही सुरू केलं. सुरुवातीच्या स्ट्रगलच्या पिरियडनंतर जेव्हा सगळं उत्तम चालू आहे असं जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा मला वाटलं की कुठेतरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपली फॅसिलिटी देणं फार गरजेचं आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा इकॉनॉमिकली आता बऱ्यापैकी सधन आहे. ओके, दरडोई उत्पन्न आपल्याकडे म्हणजे पालकांचं बऱ्यापैकी वाढलेलं आहे. खरं तर दरडोई उत्पन्नात महाराष्ट्रामध्ये भल्या जिल्ह्यांना म्हणजे आपल्या आपण ज्या जिल्ह्यातून वेगळे झालो, रत्नागिरी जिल्हा अगदी जुना डेव्हलप्ड असा मानला जाणारा जिल्हा, त्याचं रँक साधारण 22वा आहे दरडोई उत्पन्नामध्ये आणि आपण जवळजवळ 5व्या-6व्या रँकला आहोत. पण या सगळ्या पॉझिटिव्ह असताना आपल्याकडे आपण कुठेतरी लॅक करत होतो ते म्हणजे प्रवेश परीक्षांमध्ये. विद्यार्थी 10वीत 12वीत चांगले मार्क मिळवतात हे सगळ्यांना माहिती आहे. आता म्हणजे अगदी आपल्या शालेय शिक्षण मंत्री फॉर्च्युनेटली सुदैवाने आपल्या जिल्ह्यातले आहेत आणि त्यांनी तर म्हणजे अगदी विधानसभेतच सांगितलेलं आहे की मी अशा भागातून येतो की तिथला शालेय शिक्षणाचा निकाल आहे तो अख्ख्या राज्यासाठी आदर्श आहे.
त्यामुळे शालेय शिक्षणामध्ये आपल्याला खूप चांगले मार्क्स मिळत होते, परंतु प्रवेश परीक्षेमध्ये फार गंभीर परिस्थिती होती आणि त्याच्यासाठी आम्ही काहीतरी करायचं म्हणून 2018ला या प्रवासाची सुरुवात केली. मला माहिती होतं की 2018ला प्रवास सुरू केल्या इट इज नॉट गोइंग टू बी अ केक वॉक. म्हणजे अगदी सर्वसामान्य शहरामध्ये क्लासेस सुरू करतो, 6 महिने स्ट्रगल केल्यावर जसं आम्ही सेटल होतो तसं इथं होणार नाही हे मला माहिती होतं. पण इतके चॅलेंजेस येतील हेही मी खरं तर एक्सपेक्ट केलं नव्हतं. कारण 2 वर्ष जो खरं तर स्ट्रगलिंगचा पिरियड आहे त्याच्यानंतर आम्हाला काही रिझल्ट मिळाले आणि त्या रिझल्टचा फायदा घ्यायची जेव्हा वेळ आली, विद्यार्थी संख्या वाढायची जेव्हा वेळ आली, तेव्हा अचानक कोरोना 2020ला सगळ्यांना कोरोनाला सामोरे जावं लागलं हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे 2020-21 करत त्या सगळ्या स्ट्रगलमधनं परमेश्वराच्या कृपेने असेल, आई वडिलांची मदत, माझ्या कुटुंबियांच्या मदतीने असेल, विद्यार्थ्यांच्या सहकार्याने, शिक्षकांच्या सहकार्याने आम्ही बाहेर पडलो. पण 2021 जेव्हा आम्ही सुरू केलं अकॅडमिक इयर, तेव्हा आम्ही काही ध्येय आमच्या समोर ठेवलं होतं की आता इथून पुढे आपल्याला ज्या त्या विद्यार्थ्याला खुश करण्यासाठी क्लासेस घेण्याची गरज नाही. दिस इज व्हॉट वी कॅन गिव्ह. हे आमचं एक सर्टन मॉडेल आहे. त्या मॉडेलमध्ये तुम्हाला जेवढं आउटपुट आमच्याकडून घेता येईल तेवढं तुम्ही अवश्य घ्या. कारण जर तुम्ही 10 जणांना सर्व्हिस देत असाल, 10 विद्यार्थ्यांना शिकवत असाल तर त्यातले 4 तुम्हाला नावं ठेवणारच आहेत, पण 6 विद्यार्थी आहेत ते तुम्हाला असा निकाल देतील की येणाऱ्या 600 लोकांना ते इन्स्पायर करतील. कारण समाजामध्ये दोन्ही प्रकारचे घटक असतात. तुम्ही करताना प्रयत्न 10च्या 10 विद्यार्थ्यांसाठी सारखे करता, 6 विद्यार्थी त्यातले खूप चांगले नाव मिळवतात, ते कदाचित आपल्याला मिळालेल्या निकालाबद्दल किंवा आपल्याला मिळालेल्या अनुभवाबद्दल कमी लोकांना सांगतात, पण 4 लोकांचा निकाल त्या प्रमाणात लागत नाही. ते मात्र अख्ख्या जगाला ओरडून सांगत असतात की यांच्याकडे जाऊ नका. पण जे काय होईल ते आम्हाला विद्यार्थ्यांना सर्वोत्तम फॅसिलिटी द्यायची आहे. कदाचित प्रत्येक दिवशी ती आमच्याकडून सर्वोत्तम दिली गेली नसेलच, पण ॲज अ युनिट आय एम प्राऊड ऑफ माय टीम की त्यांनी खूप चांगले प्रयत्न केले आणि त्याचा परिणाम म्हणून मला आज आनंद होतोय सांगायला या स्टेजवरून तुमच्या विद्यार्थ्यांसमोर की 12वीची जी बोर्डाची परीक्षा होते त्या बोर्डाच्या परीक्षेत संपूर्ण रत्नागिरी बोर्डामध्ये प्रथम क्रमांकाची विद्यार्थिनी ही परफेक्ट अकॅडमीची आहे. म्हणजे 12वीच्या बोर्डात पहिला परफेक्ट अकॅडमी, राईट. त्याच्यानंतर MST CET ही जी प्रवेश परीक्षा होते त्याच्याकडे मी येणारच आहे. त्याच्या अगोदर JEE मेनची परीक्षा होते. JEE मेनच्या परीक्षेमध्ये संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिला विद्यार्थी परफेक्ट अकॅडमीचाच. JEE ॲडव्हान्सची परीक्षा होते. JEE मेन उत्तीर्ण झाल्यानंतर JEE ॲडव्हान्सच्या परीक्षेत सुद्धा संपूर्ण जिल्ह्यामध्ये पहिला विद्यार्थी कोणता? परफेक्ट अकॅडमीचा. त्यानंतर नीटची परीक्षा होते. नीटच्या परीक्षेत पहिले 3 विद्यार्थी कोणते? परफेक्ट अकॅडमीचे. आणि फायनली MST CETची परीक्षा होते की ज्याला JEE नीट मी समजू शकतो, बरेच क्लासेसवाले पण सांगतात की आम्हाला शक्य नाही, आम्ही CET लेवलपर्यंत वगैरे शिकवतो आणि खरोखरच काही प्रामाणिक प्रयत्न करणारे सुद्धा क्लासेसवाले आहेत. अनफॉर्च्युनेटली त्याच सुदैवाने मुलं त्या प्रकारे मिळणं, डिलिव्हरी होणं आणि रिझल्ट, कारण काही बॅचमध्ये आम्हाला खूप चांगली मुलं मिळाली पण तसे निकाल मिळत नाही. काही वेळेला ॲव्हरेज मुलांमध्ये चांगले रिझल्ट मिळतात. सो दिस इज ऑल रिटर्न. पण आपण आपले प्रयत्न केले पाहिजे तसे आम्ही केले. आणि परवा MST CETचा रिझल्ट आला तर मला सांगायला अतिशय आनंद होतो की जिल्ह्यात जे पहिले 10 विद्यार्थी आले ते सगळे परफेक्ट अकॅडमीचे आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांचं अभिनंदन. असंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा आणि इथून पुढे आपल्याला आता आपलं ध्येय जे आहे ते मोठं ठेवावं लागेल. ठीक आहे, ध्येय मोठं ठेवावं लागेल. त्यातल्या त्यात पुढच्या वर्षी मी एक्सपेक्ट करतोय की JEE मेनमध्ये 90% पुढे किमान 5 ते 6 विद्यार्थी आपले पुन्हा आले पाहिजेत. नीटमध्ये 500च्या पुढे किमान 5 ते 6 विद्यार्थी असले पाहिजेत आणि MST CETमध्ये किमान 2 ते 3 विद्यार्थी हे 99% पुढे असले पाहिजे. यावर्षी 2 आहेत, एक PCB एक PCM, पण मला 100% सुद्धा पुढच्या वर्षी टच करायचं आहे. सो ती जबाबदारी तुमच्यावर आहे. एक छोटीशी कौतुकाची थाप. या विद्यार्थ्यांनी 2 वर्ष मेहनत केली, वेगवेगळ्या परीक्षा दिल्या, त्यांना मनाजोगतं यश मिळालं आहे की नाही हे त्यांनी स्वतः आकलन करावं. कुठे जर यश मिळालं असेल तर ते यश इथून पुढे टिकवून ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. यश मिळालं नसेल तर स्वतःचं आकलन तुम्ही केलं पाहिजे. त्यात पडेल की मदत करायला परफेक्ट अकॅडमी तयार आहे. पण एवढं मी विश्वासाने सांगू शकतो की तुम्ही आपली 2 वर्ष आयुष्याची जी परफेक्ट अकॅडमीकडे
जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय श्री जोरसकर साहेब इथं आलेले आहेत, तर मी त्यांचं स्वागत करतो. आणि तुम्ही आम्हाला दिलेली आहेत, तर त्या 2 वर्षाचा जितका होईल तितका सदुपयोग करण्याची तयारी आमची आहे, मानसिकता आमची आहे. फक्त तुम्ही जितकं जमेल तेवढे कष्ट या 2 वर्षात घ्या. अँड बिलीव्ह मी, यू विल नेव्हर रिग्रेट फॉर युअर एफर्ट्स. ओके. काही विद्यार्थ्यांना आता नीटमध्ये फॉर एक्झाम्पल 300, 350, 400 गुण मिळाले. कदाचित यावर्षी त्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये MBBSला ॲडमिशन मिळणार नाही, पण त्याची पर्सेंटेज किंवा प्रोबॅबिलिटी आहे ती साधारण दुप्पट झालेली आहे. कारण आता त्यांना 0 ते 500 हा प्रवास करण्यापेक्षा 350 ते 500 हा प्रवास करायचा आहे. त्यामुळे एफर्ट्स तुम्ही जे घेता, एनर्जी इज नेव्हर लॉस्ट. ओके. आणि जाता जाता मी काल खूप चांगलं वाक्य वाचलं, ते इंग्रजीतलं एक वाक्य सांगतो तुम्हाला आणि मी थांबतो, जेणेकरून आपण सत्काराचा कार्यक्रम करू. आय एम ऑलवेज ओपन फॉर सजेशन्स अँड सोल्युशन रादर दॅन कंप्लेंट्स. मी काल एका मोठ्या शाळेमध्ये गेलो होतो, त्या प्रिन्सिपलच्या डेस्कच्या मागे एक लिहिलेलं होतं. आपल्याकडे एक मानसिकता काय असते विद्यार्थ्यांची, पालकांची, जेव्हा गोष्टी मनासारख्या होत नाही ते कम अँड कंप्लेन. आपण एखादी सिस्टम जेव्हा चालवतो, कोचिंग क्लास इज अ सिस्टम, आणि आम्ही इंटिग्रेटेड कोचिंग इथं प्रोव्हाइड करतो, दॅट इज इवन अ बिगर सिस्टम. कारण शाळेची पण जबाबदारी आम्हालाच घ्यावी लागते, कोचिंगची पण जबाबदारी आम्हालाच घ्यावी लागते, कधी कधी हॉस्टेल असेल, मेस असेल, ह्या गोष्टींची पण आम्हालाच जबाबदारी घ्यावी लागते. सो ऑल इन्क्लुसिव्ह मला असं सांगावंसं आवडेल की आम्ही कायम तुमच्या सूचना आणि तुमचं समाधान यांचं कायम स्वागत करू. येताना फक्त तुम्ही तुमच्या समस्या घेऊन येऊ नका. समस्या असेल तर तुम्ही त्याच्यावर थोडासा विचार करा, आमच्या कुटुंबाचे सदस्य म्हणून विचार करा, आणि या समस्येवर पर्याय सर हा करता येईल अशा समस्येसहित या. म्हणून ते वाक्य लिहिलेलं होतं की आय एम ऑलवेज ओपन फॉर एनी सजेशन्स अँड सोल्युशन्स रादर दॅन ओनली कंप्लेंट. सो पुढच्या येणाऱ्या वाटचालीसाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. विशेषतः ज्यांनी चांगले गुण मिळवले आहेत, तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये जर काही मदत लागली, जर आम्ही तुमच्या मदतीयोग्य वाटत असू तर तुम्ही आम्हाला नक्की सांगू शकता. ओके. आणि पुन्हा एकदा इथं आल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद. राजाराम परब सर यांनी एवढं चांगलं मनोगत व्यक्त केलेलं आहे, समोर आपले विचार व्यक्त केले की आणखीन त्याच्या पलीकडे काही सांगितलं पाहिजे असं मला वाटत नाही. मुद्दा मुळात त्यांचा हेतू आहे की गुणवंतांचा सत्कार जो घरचा सत्कार म्हणून वाटेल तो लगेच करणं, तर ही चांगली गोष्ट आहे. बऱ्याच वेळा यश मिळाल्यावर यशाचे वाटेकरी होण्यात स्वारस्य असतं बऱ्याच क्लास संचालकांना असा अनुभव येतो. पण प्रत्यक्ष यश मिळवणारे विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार आपण करूया, आणि अशा चांगल्या पुढच्या भविष्यकालीन विद्यार्थी संख्येसमोर पुढच्या काळात ज्यांचा सत्कार होणार आहे अशांसमोरच असा सत्कार करण्याची संधी उपलब्ध सरनी लगेच करून घेतली, आणि तुम्ही सगळ्या सत्कार मूर्तींनी ही संधी त्यांना दिली, याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. बाकी मागची संख्या फार मोठी आहे, तर त्याच्यामुळे त्यांना 1-2 वाक्यच फक्त सांगेन. बाकी सर बरंचसं काही बोललेलं आहे. माझा गेला 1.5 महिन्यातला या परफेक्ट अकॅडमीशी संबंध आहे. बाकी शिक्षण क्षेत्राशी गेली 25 वर्ष संबंधित आहे. कुडाळ शहरातच क्लासेस चालवतो आणि 11वी 12वी सायन्स अशाच विद्यार्थ्यांच्या समोर जातो. सर सांगितलेली बरीच वाक्य सर्वच विद्यार्थ्यांना, सर्व बॅचला लागू आहे. रेशो संदर्भात इथे बोलले, बऱ्याच वेळा यातले रिझल्ट देणारे रेशो हे कमी असतात, बाकीचे मर्यादा सांभाळून असतात. काही वेळा त्यांना करायचं नसतं, काही वेळा पालकांकडनं योग्य वातावरण निर्माण झालेलं नसतं, अशा सगळ्या गोष्टी असतील. पण अशातनं यश घेतात यांच्याकडे बघणं चांगलं, आणि केव्हाही यशाचा वाटेकरी एकटा होण्यापेक्षा ग्रुपने होणं हे अधिक चांगलं आहे. कारण यशाला कोणी सहकारी नसतील तर त्या यशाची किंमत नसते. यशाची जेव्हा पार्टी करायची तेव्हा त्या पार्टीत सामील होणारे कोणीतरी हवेत. बाकीचे चेहरे पाडून असतील, दुःखी अंतःकरणा नसतील तर त्या पार्टीत सामील नाही होणार. तर त्याच्यामुळे या संदर्भातही जरूर लक्ष द्या की एकटा मी प्रगती करेन याच्यापेक्षा सगळ्यांना घेऊन प्रगती करेन. आणि आत्ताचं मला गेल्या 1.5 महिन्यात क्लासचं वातावरण वाटलं आहे की अशा पद्धतीचं आहे की एखाद्याला एखादा प्रॉब्लेम कळला नाही, त्यातलं काही अडचण वाटली तर मी किंवा संबंधित स्टाफने सांगण्यापूर्वीच तुमचं तुम्हीच डिस्कस करताय आणि त्याला सोल्युशन देता, ही फार चांगली गोष्ट आहे.
पुढच्या काळात ग्रुप डिस्कशनलाही सामोरं जायला लागतं आणि त्याच्यासाठी हा चांगला भाग राहू शकतो. आत्ता या योगायोगाने आपल्याच जिल्ह्यातला एक व्यक्ती राफेलसाठी पायलट म्हणून सिलेक्ट झालेला ऐकला असाल, प्रज्वल कुलकर्णी नावाचा. तर त्यांनी समोर आणलेला आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पहिली व्यक्ती आहे ही की जो राफेलचा पायलट म्हणून समोर आला आहे. तर त्याने समोर आणलं आहे 16.5 ते 19.5 या वयोगटातले असाल तर मिलिटरीमधल्या चांगल्या ऑफिसर्स लेवलसाठी तुम्ही SSB जॉईन करू शकता किंवा SSBसाठीच्या परीक्षा देऊन NDAमधनं मिलिटरी ऑफिसर होऊ शकता. याच्यातला फिजिकल ॲबिलिटी हा भाग 2 असतो, मेंटल ॲबिलिटी, आणि त्याच्यासाठी तुम्हाला खरंच सैन्यात काम करायचं की नाही एवढं चाचपणंच महत्त्वाचं असतं. मी मुद्दाम आपल्या सर्वांसमोर हे सांगतोय कारण त्याच्यासाठी मॅथ्स फार चांगलं लागतं. 600 मार्काचा मॅथ्सचा पेपर असतात, त्यातला 300 मार्क मॅथ्ससाठी असतात आणि तुम्ही स्वाभाविकपणे IIT JEE ह्या सगळ्या तयारीत मॅथ्सकडे फोकस करणारे आहात तर तुम्हाला ही संधी आहे. तर त्याचाही जरूर विचार करा. त्याही संदर्भातल्या काही शंका असतील तर तेव्हाही बोलता येईल. आपल्या जिल्ह्यातच त्याचं काही मार्गदर्शन देणारेही व्यक्ती आहेत तर त्यांच्याकडनं त्याचं मार्गदर्शन मिळवू शकाल. कुठलंही काम करणं महत्त्वाचं आहे. यशच असतं, यशाला दुसरं काही सोल्युशन नाही. पण तरीसुद्धा यश मिळालं नाही किंवा मिळणार नाही या खंत करण्यापेक्षा अभ्यास करणं हे आत्ता महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे आपला फोकस राहू दे. जी गोष्ट शिकवली जाते ती मला प्रॉपर समजेल याच्याकडे फोकस राहिला तर पुढच्या कुठल्याही काळात तुम्हाला यातली चिंता राहणार नाही. पुढे जाऊन MPSC सारख्या परीक्षा द्यायच्या असतील तर त्यालाही बेसिक लेवलचं मॅथ्स लागतं. कुठल्याही ग्रॅज्युएशन किंवा बेसिक लेवलचं सगळं नॉलेज लागतं. कुठल्याही ग्रॅज्युएशननंतर किंवा पोस्ट ग्रॅज्युएशननंतर नेट किंवा सेट परीक्षा दिल्या जातात, त्याचे रिझल्ट फार कमी असतात. आत्ता जसं JEE किंवा JEE ॲडव्हान्स किंवा नीटचे रिझल्ट आपण बघतोय ते जागा निहाय आहेत की किती जागांना आपल्याला या पद्धतीने सिलेक्ट करून घेता येईल. तर त्याच अर्थाने असतं नेट आणि सेटचा रिझल्टही 1%, 2% एवढाच लागतो. पण विचार केला तर 8वीपासूनचा सगळा सिलेबस आज त्याच्यात कव्हर झालेला असतो आणि अजूनही वेळ गेलेली नाही. 11वीत किंवा 12वीत आहात तर आत्ता सगळं बेसिक लेवल आपण पक्की करून घेणं हाच जर फोकस ठेवला तर आज या सत्कार मूर्तींच्या जागेवर उद्या आपणही असू. आत्ता संख्येत फरक आहे, पुढची संख्या कमी आहे, मागची जास्त आहे. कदाचित अकॅडमी संचालकांना अशी वेळ यावं की पुढचीच संख्या जास्त राहील. अशा शुभेच्छा देऊन साईनाथ गावकर सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आपला अनुभव व्यक्त धन्यवाद सर. या शिक्षणाच्या मंचावरती उपस्थित असलेले परफेक्ट अकॅडमीचे संचालक माननीय परब सर, सन्माननीय मुख्याधिक सर, परब सर आणि आमचे सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष माननीय उमेश तोरसकर सर आणि आपण उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी. सन्माननीय परब सरांना आम्ही मागील 3-4 वर्षापासून ओळखतोय. असं व्यक्तिमत्व आहे की या व्यक्तिमत्वाचा जो हात आहे ना तो नेहमी असा दिलदार मनाचं व्यक्तिमत्व. त्यामुळे हे दिलदार मनाचं व्यक्तिमत्वच या ठिकाणी संचालक पदावरती असल्यामुळे हा जो सर समोर रिझल्ट दिसतोय हा फक्त आणि फक्त आपल्या त्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे असं मी सांगेन. अजून एक महत्त्वाचं मला सांगावंसं वाटेल ते म्हणजे 10वी 12वी जशी आम्ही शिक्षणाचा एक पाया म्हणतो किंवा महत्त्वाचं वळण म्हणतो, 10वी 12वी जर शिक्षणाचा त्या पाया असेल, महत्त्वाचं वळण असेल तर परफेक्ट अकॅडमी हा त्याच शिक्षणाचा कळस आहे एवढं निश्चित आहे. कारण की परफेक्ट अकॅडमीने ते सिद्ध करून दाखवलं आहे. आजच्या वेळेला त्या यशस्वी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. त्यांना मनापासून मी शुभेच्छा देईन, अभिनंदन करेन. कारण की आपण अशा एका अकॅडमीबरोबर जोडले गेला जी अकॅडमी तुम्हाला फक्त या ठिकाणी म्हणजे तुमचा कालावधी समजा 6 महिन्याचा 1 वर्षाचा आहे 2 वर्षाचा आहे तेवढंच शिक्षण नव्हे तर त्यानंतरही तुमचा हात सोडत नाही असा अनुभव मागील 3 ते 4 वर्षामध्ये सरांबरोबर काम करत असताना आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे अशा अकॅडमीसोबत आपण आहात. त्यामुळे निश्चितच पुढचं भविष्य जे करिअर आहे हे आपल्या हातात आहे. अशा पद्धतीची अपेक्षाही व्यक्त करतो. तुम्हा सर्वांच्या पुढील वाटचालीला
माझ्या कोकणशाही टीमकडनं शुभेच्छा देतो. अनायसे एवढी मुलं समोर आहेत, त्यामुळे माझंही चॅनल आहे, त्यामुळे चॅनलविषयी एक छोटंसं आवाहन करतो आणि थांबेल. कोकणशाही यूट्यूबला आपण इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला ते चॅनल दिसेल. हा संपूर्ण कार्यक्रम आपल्या चॅनलवरती दाखवला जाणार आहे, त्यामुळे कोकणशाही यूट्यूबला जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच आवाहन करतो. तुम्हा सर्वांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांनाही धन्यवाद. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र परब सर, ज्याने परफेक्ट अकॅडमी अतिशय चांगल्या पद्धतीने आणि जिल्ह्यातलं एक मानांकन मिळावं या पद्धतीने गेली अनेक वर्ष चालवत आहेत ते. आम्ही बघतोय आमचा त्यांच्याशी संबंध अलीकडच्या 2 वर्षात आलेला आहे. त्या अगोदरपासून त्यांचं ते परफेक्ट अकॅडमीच्या माध्यमातून काम चालू आहे. आणि दुसरे उपस्थित मुतालिक सर यांना आमचे आहेत संबंधित त्यांचे वडील आमचे कोकणशाहीचे सर्व आमचे मित्र साईनाथ गावकर आणि उपस्थित आपण विद्यार्थी. मी याच्यापूर्वी एक कार्यक्रम झालेला गेल्यावेळी त्यावेळी आलेलो आमदार वैभव नाईक आणि होते. आजही मुद्दाम त्याने कारण ते आता आम्ही त्यांच्या घरचे झाल्यामुळे ते फोन करतात, आम्ही येतो. कारण ठीक आहे का ते चांगल्या कामासाठी आम्ही असतो नियमित. सगळे पत्रकार आम्ही चांगल्या कामासाठी असतो. विद्यार्थ्यांचा कार्यक्रम असला अतिशय चांगला असला आम्ही असतो. कारण विद्यार्थी हाच भविष्यकाल आहे आणि परफेक्ट अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नियमित क्रिकेट असेल, CET असेल, अनेक माध्यमातून त्यांनी जे प्रशिक्षण दिलं आणि त्याच्यातून जे यशस्वी विद्यार्थी होतात ते खरेच कौतुकास्पद आहे. पूर्वी ही अशी पद्धत आपल्या काळात म्हणजे आमच्या तरी काळात इथे उपलब्ध नव्हतं शिक्षण, जे आज यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आता तुम्ही ते घेऊन जसं चांगले आता हे यांनी प्रज्वल कुलकर्णीचं सांगितलं, खरंच त्याने आपल्या स्वतःच्या पायावर त्याने स्वतः जिद्दीने उभं राहिलेलं आहे. असे तुम्ही पण उभे राहा. आता आम्ही ज्या क्षेत्रात काम करतो तिथे प्रत्येकाने यावं असं नाही. माझा मुलगा तो MBA झाला, MBA नंतर त्याने स्वतःच्या करिअरमध्ये तो आता पुढे आहे. पण तो असं म्हटला नाही बाबा वडील आपले पत्रकारितेत आहेत, मी पत्रकारितेत नाही. आणि आम्ही तो आग्रह केलेला नाही. कारण शेवटी कसं होतं मुलांचं प्रत्येकाचं करिअर आपलं स्वतःचं आहे. MBA झाल्यानंतर त्याने नोकरी केली नाही, तो बिझनेसमध्येच आहे. आणि त्याचं असं म्हणणं मला नोकरी करायची नाही. प्रत्येकाचं ध्येय असते पहिल्यापासून ठरलेलं आहे, त्याच्या पद्धतीने तो काम करत असतो. आम्ही मुलांना प्रोत्साहन देत असतो. तसंच तुम्हीसुद्धा या पद्धतीने काम करा की जेणेकरून आपल्या आईवडिलांचं आणि आपल्याला ज्यांनी पाठबळ दिलं आहे. परफेक्ट अकॅडमी कदाचित निमित्त असेल, पण तुम्ही ज्या तुमच्या जीवनातल्या ज्या यशस्वी भरारी घेणार आहात त्याच्यात तुमचे आईवडील आणि ते गुरु या सगळ्यांचं नातं महत्त्वाचं राहणार आहे. आजच्या या कार्यक्रमापासून मी उपस्थित आहे. आपले जे CET आणि नेट परिषद ज्यांनी यशस्वी हे मिळालं त्यांचा आज सत्कार आहे. ते चांगलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचा कुठलाही विषय असला तर मी आमका जातो. राजकीय व्यासपीठावर शक्यतो आम्ही जात नाही, कारण आम्ही पत्रकार आहोत. पण या कार्यक्रमासाठी आम्ही जातो. लोकांना माहिती आहे आम्ही कुठल्याही इतर राजकीय व्यासपीठावर जात नाही, पत्रकार आहोत. पण शैक्षणिक कामासाठी आम्ही त्या माध्यमातून काम करतो. कारण आम्ही एक संस्था चालवतो मोठी, बांधा नवभारतसारखी एक मोठी शैक्षणिक संस्था आम्ही चालवतो की आमची तोरसकर फॅमिलीची आहे. आमची जवळ 10-12 हायस्कूल आहेत. पण अशा पद्धतीचा एखाद्र चांगल्या शैक्षणिक संकुल उभं करावं असं आमची पण इच्छा होती. पण काही अर्थाने मर्यादा आल्या, त्यामुळे आम्ही ते पण थांबवलं. कारण शैक्षणिक क्षेत्रात काम करताना खूप अडचणी आहेत. त्यांच्या जे पण अनुभव आहेत म्हणजे त्या परिस्थितीतून यांनी अकॅडमी ज्या पद्धतीने म्हणजे तामिळनाडूत आहे, इथे आहे, म्हणजे त्या पद्धतीने ते चालवलं. आपल्या सिंधुदुर्गातला एक पुत्र तामिळनाडूमध्ये जाऊन परफेक्ट अकॅडमी स्थापन करतो, हे सुद्धा सगळ्यात मोठं काम आहे. म्हणजे असं कोण ध्येय करणं नाही. आम्ही आमचा जिल्हा सोडून बाजूच्या जिल्ह्यात जायला शक्यतो तयार नसतो. पण यांनी राज्यात जाऊन एखादी अकॅडमी उभी करावी आणि तिथल्या विद्यार्थ्यांचं यश म्हणजे तिथल्या लोकांचं यश संपादन करून ते परत आपल्या जिल्ह्यात आले, ही सगळ्यात मोठी कौतुकास्पद बाब आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा चांगले ध्येय निश्चित करा. यांच्या माध्यमातून जे शैक्षणिक ज्ञान ते देत आहेत त्या ज्ञानातून पुढे भविष्यात कसं उभं राहायचं ते बघा. त्या निमित्ताने मला इथे बोलवलं आणि मला सन्मान केला त्याबद्दल आणि या चांगल्या कारण मला येता आलं आहे, त्यामुळे मी माझं भाग्य समजतो आणि आपल्याला शुभेच्छा देत आल्या हे सगळ्यात मोठं आहे. त्यामुळे परफेक्ट अकॅडमीमध्ये तुम्ही आभार मानून मी देऊ शकतो. यापुढील मनोगत व्यक्त करतील निवृत्त पशुधन विकास अधिकारी डॉक्टर एम. सर. सर्व मित्रांनो,
परफेक्ट अकॅडमी सुरुवातीला इथं आणायला कारण सुरुवातीला त्यांनी मी त्याला UPSCची परीक्षा देऊन कलेक्टर माझा मुलगा व्हावा किंवा IAS ऑफिसर व्हावा अशी माझी इच्छा होती. आणि त्याचं पहिल्यापासून असं ध्येय होतं की मी ह्या विषयात म्हणजे ते एरोनॉटिकल इंजिनियर आहे त्याच्यात त्यांनी PhD केली. त्याच्याबद्दल आनंद आहे. तिथं त्यांनी तामिळनाडूला म्हणजे आता कन्याकुमारीला त्याच्या परफेक्ट अकॅडमीच्या 9 शाखा आहेत तिथं हे केलं. आणि राजूराव तेवढ्यातच एक आले, ते म्हणाले आम्ही सपोज इथं घेऊन येतो, आपण परफेक्ट अकॅडमी इथं चालू करूया. तर उद्देश घेऊन इथं सुरुवातीला ते आले आणि आपली बरीच हायस्कूलं माझ्या ओळखीची आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. पण इथं कसं असतं, हायस्कूलला बरेच ओळखीचे असतात पण त्यातील शिक्षक किती आपल्याला कॉपरेटिव्ह असतात हे सांगणं कठीण असतं. इथं आल्यावर परिस्थिती एकदम वेगळी झाली. तो सुरुवातीला त्याला एवढा त्रास झाला की बा आता आपण आणलेलं आहे, आपण शिक्षकासाठी बा पेमेंट करतो किंवा विद्यार्थ्यांसाठी जो हे असतं अभ्यासक्रमाची जी पुस्तकं वगैरे असतात ती प्रिंट करायला सुद्धा पैसे पुरणार नाही ह्या क्लासातून. तरी त्यांनी जिद्दीने तो क्लास चालू ठेवला आणि तेवढ्यात 2 वर्ष कोरोनाच्या याच्यात जवळजवळ त्याचे 90 लाख रुपये म्हणजे 90 लाख रुपये नुकसान झाले त्याचे म्हणजे तिकडच्या कन्याकुमारीच्या. पण त्याने आपली जिद्द सोडली नाही. आम्ही म्हणत होतो बा 90 लाख रुपये आता तो कर्ज कसा परत करणार लोकांचे, म्हणून आम्ही विचार करत होतो बा काय करेल. पण त्याने आपली बुद्धी चालवली. ह्या क्लासाबरोबरच इतर हे क्लास शिकव परफेक्ट अकॅडमी चालूच ठेवली. त्याचबरोबर इतर आपली काही कामं चालू ठेवली, ते पैसे इथं गुंतवले आणि परफेक्ट अकॅडमी चालू केली. आणि विद्यार्थी सुदैवाने विद्यार्थी चांगले मिळाले, त्यांनी चांगले गुण मिळाले आणि नावकीर्ती परफेक्ट अकॅडमीची पुढे आलेली आहे. त्याला सर्व श्रेय माझा मुलगा जरी असला तरी प्राध्यापक राजाराम परब याचंच आहे. त्याचप्रमाणे इकडचे शिक्षक जे मिळाले त्यांचे मित्र शिक्षक म्हणून इथं आले त्यांचं आहे सगळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करणाऱ्या मुलांचं कौतुक करण्यासारखं आहे. त्या मुलांच्यामुळे आपला रिझल्ट चांगला लागू शकतो. म्हणून त्या सर्व मुलांचं मी पुन्हा एकदा कौतुक करतो. आणि जे मागे विद्यार्थी आहेत म्हणजे आता 12वी झालेले आहेत त्यांनी सुद्धा तसंच अभ्यास करावा आणि आपलं नाव उज्ज्वल परफेक्ट अकॅडमीचं संपूर्ण महाराष्ट्रात गेलं पाहिजे. एवढे मी अपेक्षा वाढवून माझे 2 शब्द सुटले. धन्यवाद. नमस्कार समारंभाकडे प्रथम आता बोलवतो PCM ग्रुपमधून सागर सामंत. 99% आहे सागरला. पर्सेंट आहे. गुण मिळालेले आहेत तिला. नीटमध्ये पाठ त्यानंतर येईल श्रावणी कुबल. 98% आहे. हिने दोन्ही ठिकाणी चांगल्यापैकी मार्क मिळवलेले आहेत. PCM ग्रुपला 94% आहे तर PCB ग्रुपला 98.90 मार्क आहेत पर्सेंटाईल आहे. अभिनंदन. त्यानंतर येईल पलाशा नेवाळकर PCB ग्रुपमधून 97.99% आहे. त्यानंतर येईल अंकित सैनी PCM ग्रुपमधून 95% आहे.
त्यानंतर येईल PCM ग्रुपमधून राहुल गावडे 92%. म्हणजे आभार प्रदर्शन. त्यापूर्वी आपल्या अकॅडमीचे सर्व विद्यार्थी एक मोठी गॅदरिंग होईल. तुम्ही कुठला तरी वेगळ्या, कारण आता बऱ्यापैकी सगळ्या परीक्षांचे रिझल्ट्स आपल्या हातामध्ये आलेले आहेत आणि मी पुन्हा बाहेर कामामध्ये बिझी होईल म्हणून सांगायला आनंद होतो. या नवीन शाखा या महिन्याच्या अखेरपर्यंत गोवा राज्यामध्ये 2 शाखा आम्ही सुरू करतोय परफेक्ट अकॅडमीच्या. आणि त्या कार्यामध्ये आमच्या पूर्ण टीमचं, तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या सदिच्छा आहेतच, पण संपूर्ण टीमने फार मेहनत घेतलेली आहे. तर परफेक्ट अकॅडमीच्या 2 शाखा नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा अशा 2 शाखा आम्ही सुरू करतोय. लवकरच ती कार्यक्रम पत्रिका तुमच्यापर्यंत मिळेल आणि आपण त्या शाखांच्या उद्घाटनासाठी सगळेजण जाऊ. शक्य झाल्यास सुट्टी डिक्लेअर करू त्या दिवशी आणि जाऊ. शेड्यूल जर समजा कॉम्प्रोमाइज होणार नसेल तर आपलं. आणि त्यासोबतच आपल्या जिल्ह्यामध्ये अजून एक शाखा व्हावी अशी बऱ्याच पालकांची इच्छा होती. विशेषतः घोडामार्ग वगैरे भागात जे पालक विद्यार्थी राहतात किंवा शिरोडा आरोंदा त्या भागात राहतात, त्यांना फक्त CET लेवलची तयारी करायची असेल तर कुडाळपर्यंत येणं त्यांना परवडत नव्हतं किंवा बाकीच्या गोष्टी शक्य होत नव्हत्या. त्यामुळे सावंतवाडीत देखील परफेक्ट अकॅडमीची शाखा या महिन्याअखेर सुरू होते. याचाही मला आनंद आहे तुम्हाला सांगताना. सो परफेक्ट अकॅडमी इज डेफिनेटली नंबर 1 इन्स्टिट्यूट विथ युअर सपोर्ट राईट नाव इन कोकण. पण येत्या पुढच्या 3 वर्षात वी विल बी नंबर 1 अकॅडमी इन गोवा ॲज वेल. हे मला या व्यासपीठावरून सांगताना फार आनंद होतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा